बाबांना आता आम्ही गल्लीत घुसलोय. गल्लीतनं आम्ही डाव्या साईडला वळणार आहे. आता ह्या बिल्डिंगमध्ये काम आहे. ह्या साईडला वळायचं आपल्याला. आता ह्या साईडला वळल्यानंतर लगेच उजव्या साईडला वळायचं. पुढं बांधकाम चालू आहे. इथं कुठंतरी पार्किंग आहे त्याचं. जरा ह्या बिल्डिंगमध्ये हां इथंच आहे. सगळं पार्किंग थांब इथं नाही. पुढं पुढच्या बिल्डिंगमध्ये. चार्जिंगची गाडी लावली आहे बघ. बघा आता काय काम आहे.